नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। जुगारावर पोलिसांची मोठी कारवाई, पहाटेच अड्ड्यावर धाड। जनसुरक्षा कायद्याविरोधात ठाकरे शिवसेना आक्रमक आणि उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या भेटीला 2.5 तासांची बैठक। आता पाहूया सविस्तर बातम्या। पालकमंत्री नितेश राणे यांच्या आक्रमक भूमिकेनंतर तालुक्यातील मटक्यासह अवैध धंद्यांवर सावंतवाडी पोलिसांचं सुरू असलेलं धाडसत्र सुरूच आहे। 4 ठिकाणी छापे टाकून 7 जणांना गजाआड केलं असून रोकड, मोबाईल असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय। ही धडक कारवाई पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक माधुरी मुळीक आणि पोलीस उपनिरीक्षक प्रमोद पाटील यांच्या पथकाने केली आहे। पहाटे जुगारावर मोठी कारवाई केली आहे। तालुक्यातील ग्रामीण भागातही मोठ्या प्रमाणात ही कारवाई करण्यात आली आहे। तालुक्यात मटक्यासह कुठलेही अवैध धंदे चालवून घेणार नाहीत असा इशारा पोलिसांनी दिलाय। मच्छी मार्केट समोर मंगळवारी रात्री झालेल्या अपघातात 4 दुचाकींचं नुकसान झालंय। या प्रकरणी पोलिसांनी दोघांविरोधात गुन्हा दाखल केलाय। याची माहिती सावंतवाडी पोलिसांकडून देण्यात आली आहे। माठेवाडा चिरंगवाडी येथील हर्षद सुनील मेस्त्री हा जिमला गेला होता। त्यावेळी त्याची बुलेट गाडी आणि त्याच्या सोबतच्या इतर 3 दुचाकी अशा एकूण 4 गाड्या रस्त्याच्या कडेला उभ्या होत्या। त्याचवेळी हरिश्चंद्र शिवशरण कुमार जयस्वाल यानं दारूच्या नशेत टाटा गाडी बेदरकारपणे चालवत या 4ही दुचाकींना जोरदार धडक दिली। या दुचाकींचं मोठं नुकसान झालं। या प्रकरणी पोलिसांनी गाडी चालवणाऱ्या हरिश्चंद्रसह टेम्पो मालक सुनील बळवंत केळुसकर यांच्यावरही गुन्हा दाखल केलाय। सावंतवाडी पोलीस ठाण्यात रात्री उशिरा हा गुन्हा दाखल करण्यात आलाय। पुढील तपास पोलीस हवालदार शिंगाडे करताय। अपघाताची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज शिंदे, पोलीस उपनिरीक्षक सरदार पाटील, पोलीस हवालदार मंगेश शिंगाडे, संभाजी धुरी, महेश यादव सावंत, अमित राऊळ, मयूर निरवडेकर यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली। त्यांनी हस्तक्षेप करत वाद मिटवला। त्यानंतर आरोपीला वैद्यकीय तपासणीसाठी नेत परिस्थितीवर तात्काळ नियंत्रण मिळवलं। महाराष्ट्रात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर या कालावधीत राबवलं जाणार आहे। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत या अभियानाची सुरुवात 17 सप्टेंबरला होणार आहे। या अभियानामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या ग्रामपंचायतींना एकूण 35 लाखांची बक्षिसं दिली जाणार आहे। आपल्या पंचायत राज व्यवस्था आहे, यामधली ती त्रिस्तरीय व्यवस्था आहे, म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत। या सर्व यंत्रणा ग्रामीण विकासाचं काम गेली अनेक वर्ष अव्याहतपणे करत आहे। त्या ग्रामीण विकासातून आपली खेडी समृद्ध करणं आणि त्यातून पर्यायानं आपल्या देशाचा विकास करणं हे जागतिक स्तरावरती राष्ट्रीय संघानं सुद्धा
संयुक्त राष्ट्र संघानं सुद्धा ठरवलेलं आहे. त्यांनी शाश्वत विकासाची संकल्पना राबवून 2030 पर्यंत आपले सर्व देश हे विकसित आणि समृद्ध करण्याचं स्वप्न पाहिलेलं आहे आणि आपण सर्वजण त्यामध्ये काम करतो. तर ह्या ग्रामीण विकासामध्ये पंचायत राज व्यवस्थेमध्ये ग्रामीण विकासाचं काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत, प्रामुख्यानं ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद, यामध्ये एकूण 17 ध्येय आहेत, शाश्वत विकासाची ध्येय आहेत आणि त्याच्यामध्ये 169 उद्देशांवरती आपण गेली अनेक वर्ष काम करतो. तर याच्यामध्ये गतिमानता यावी, याच्यामध्ये स्पर्धा निर्माण व्हावी आणि ह्या स्पर्धेचा फायदा होऊन ती ऊर्जा आपल्याला विकासाच्या क्षेत्रामध्ये वापरता यावी म्हणून एक अभिनव अशी स्पर्धा महाराष्ट्र शासनानं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे राबवण्याचं ठरवलेलं आहे. 17 सप्टेंबर पासून ते 31 डिसेंबर या कालावधीमध्ये हे अभियान महाराष्ट्राच्या प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये राबवलं जाणार आहे. त्याचा शुभारंभ 17 सप्टेंबरला आपले भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या दिवशी याचा शुभारंभ होणार आहे आणि त्यानंतर 31 डिसेंबर पर्यंत याच्यामध्ये शाश्वत विकासाची जी ध्येयामध्ये ग्रामपंचायत काम करते त्या सर्व बाबींवरती ग्रामपंचायती काम करणार आहेत आणि यामध्ये स्पर्धा लावून, चुरस लावून जास्तीत जास्त त्यांनी चांगलं काम करावं यासाठी यांना प्रेरित केलेलं आहे. याची जिल्हास्तरीय कार्यशाळा 11 सप्टेंबर रोजी ओरोस इथे होणार आहे. यामध्ये पालकमंत्री या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आहेत, तसेच सर्व खासदार महोदय, मंत्री महोदय आणि जिल्हास्तरीय सर्व अधिकारी आहेत. या कार्यशाळेमध्ये सर्व तालुक्यांचे सरपंच महोदय आणि ग्रामपंचायत अधिकारी यांना मार्गदर्शन केलं जाणार आहे आणि जिल्हा स्तरावरील अधिकारी वर्गाला मार्गदर्शन केलं जाणार आहे. आणि त्यानंतर 12 सप्टेंबर 2025 रोजी कुडाळ तालुक्यातील महालक्ष्मी हॉलमध्ये सकाळी 10 वाजता तालुकास्तरीय कार्यशाळेचं आपण आयोजन केलेलं आहे. या कार्यशाळेला आपल्या कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार आदरणीय निलेशजी राणे साहेब अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हास्तरीय अधिकारी सुद्धा या कार्यशाळेला उपस्थित राहणार आहेत. या कार्यशाळेमध्ये आपल्या तालुक्यातील सर्व ग्रामपंचायती आहेत त्यांचे विद्यमान उपसरपंच आणि सर्व सदस्य, त्याचबरोबर ग्राम रोजगार सेवक आणि तालुकास्तरीय सर्व खाते प्रमुख अधिकारी वर्ग यांना ह्या कार्यशाळेमध्ये मार्गदर्शन केलं जाणार आहे. या अभियानाचं असं वैशिष्ट्य आहे की आतापर्यंत आपण जे संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान, त्याचबरोबर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज अभियान राबवलं होतं, त्याचबरोबर स्मार्ट ग्रामपंचायत, अशी विविध अभियानं आपण राबवलेली होती. या सर्व अभियानांपेक्षा इथे बक्षिसाची रक्कम खूप मोठी आहे. या अभियानामध्ये यशस्वी होणाऱ्या ज्या आपल्या ग्रामपंचायती आहेत त्या ग्रामपंचायतींना तालुका स्तरावरती 3 बक्षीस आहेत. पहिलं बक्षीस आहे ते 15 लाखांचं आहे, दुसरं 12 लाख आणि तिसरं 8 लाख. म्हणजे हीच 35 लाखाची बक्षिसं प्रत्येक तालुक्यामधल्या 3 ग्रामपंचायती म्हणून त्यांना मिळणार आहेत. त्यानंतर विभागवार बक्षिसांची संख्या वाढते. जिल्हा स्तरावरती याच स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या ज्या आमच्या ग्रामपंचायती असतील त्यांना 50 लाख, 30 लाख आणि 20 लाख अशी बक्षिसं 1, 2, 3 क्रमांकाने मिळणार आहेत. याच ग्रामपंचायती नंतर विभाग स्तरावरती जातील आणि विभाग स्तरावरती तब्बल 1,80,00,000 आणि 60 लाख अशी बक्षिसं आहेत. तर राज्य स्तरावरती जाणाऱ्या ज्या आमच्या ग्रामपंचायती असतील तर राज्यामधल्या पहिल्या येणाऱ्या ग्रामपंचायतीला 5 कोटी रकमेचं बक्षीस मिळणार आहे, दुसऱ्या ग्रामपंचायतीला 3 कोटीचं, तर तिसऱ्या येणाऱ्या ग्रामपंचायतीला 2 कोटीचं अशी भव्य बक्षिसं त्यामध्ये मिळणार आहेत. त्या बक्षिसांमुळे आपल्या एकूणच ज्या ग्रामपंचायती आहेत त्यामध्ये विकास कामांसाठी स्पर्धा आणि स्पर्धेतून, त्या निकोप स्पर्धेतून एक उत्साही वातावरण निर्माण होईल आणि जी कामं आपण यापूर्वी सुद्धा करत होतो, त्याला 31 मार्च हे आपल्या आर्थिक वर्षाचा निकष होता, ती सगळी कामं आपल्याला 31 डिसेंबर पर्यंत पूर्ण करायची आहे. याचा आपल्या ग्रामीण विकासासाठी, आपल्या भागाच्या विकासासाठी खूप मोठा फायदा होणार आहे. तर या सर्व अभियानामध्ये सुद्धा आपल्या तालुक्यातील सर्व जनतेनं, सर्व स्वयंसेवी संस्थांनी, सर्व मंडळं आहेत, जी ग्रामीण मंडळं असतील, युवक मंडळ असतील आणि ज्या सर्व NGOs काम करतात यांनी सुद्धा उत्स्फूर्त असा सहभाग द्यावा, याची व्यापक प्रसिद्धी व्हावी, याचा प्रचार चांगला व्हावा
यासाठी सुद्धा सर्व जनतेने आणि सर्व ग्रामपंचायतींनी सहकार्य करावं अशी मी विनंती करतो. धन्यवाद. सावंतवाडी शहरातील उभा बाजार येथील दक्षिणाभिमुख हनुमान मंदिरात संकष्टी चतुर्थीच्या निमित्तानं हजारो मोदकांचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यंदाही हा धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी महिला भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. यानिमित्त पार पडलेल्या पूजेचा मान अनंत जाधव यांना सपत्नीक देण्यात आला. या हनुमान मंदिरात दरवर्षी 21 दिवसांसाठी गणपती बाप्पा विराजमान होतात. या काळात मंडळाद्वारे विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केलं जातं. प्रत्येक वर्षी संकष्टी चतुर्थीला गणरायाला सहस्र मोदकांचा नैवेद्य अर्पण केला जातो. यंदाही ही परंपरा कायम राखत हनुमान मंदिरात गणेशाच्या मूर्तीसमोर हजारो मोदकांचा नैवेद्य ठेवण्यात आला. यावेळी उपस्थित असलेल्या महिलांनी भक्तिमय वातावरणात नैवेद्य अर्पण केला. वैश्यवाडा येथील श्री हनुमान मंदिरात 21 दिवसांचा सार्वजनिक गणेशोत्सव मोठ्या धूमधडाक्यात आणि भक्तिमय वातावरणात सुरू आहे. गणेशोत्सवातील संकष्टी चतुर्थीच्या निमित्तानं येथील भाविकांनी सुमारे 5121 मोदकांचा नैवेद्य श्रींचरणी अर्पण केला. गणेशोत्सवातील संकष्टी निमित्त सकाळी पुरोहित गणेश दीक्षित यांच्या मार्गदर्शनाखाली सामुदायिक अथर्व शीर्ष पठण करण्यात आलं. यानंतर दुपारी महाआरती करण्यात आली. यावेळी श्रींचरणी सहस्र मोदकांचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. गणेशोत्सवात रोज भजनासह धार्मिक कार्यक्रम सुरू असतात. 5121 मोदकांचा नैवेद्य श्रींचरणी अर्पण करण्यात आला. यावेळी वैश्यवाडा येथील शेकडो रहिवासी उपस्थित होते. नमस्कार. आपल्या सावंतवाडीतल्या या वैश्यवाडा हनुमान मंदिरातील 21 दिवसांच्या सार्वजनिक गणेशोत्सवात आज संकष्टी चतुर्थी दिवशी आपल्या या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामार्फत सकाळी अथर्व शीर्ष पठण हे सामुदायिकरित्या केलं जातं. त्याचप्रमाणे दुपारी महाआरतीच्या वेळी सहस्त्र मोदक नैवेद्यार्पण 16 शिन्ना इथे केला जातो. अथर्व शीर्षाच्या फलश्रुतीमध्ये जे उल्लेख आहे की जो मोदक सहस्त्रेण यजती स वांछित फलम वाप्नोति, म्हणजेच जो सहस्त्र मोदकांचा नैवेद्य गणेशाला अर्पण करील त्याच्या मनातील इच्छा पूर्ण होतील. त्याचप्रमाणे आत्ताच्या या युगात एखाद्या व्यक्तीला सहस्त्र मोदक म्हणजे 1000 मोदक एका वेळी अर्पण करणं सहज शक्य होत नाही. तर सामुदायिकरित्या सहस्त्र मोदक नैवेद्यार्पण इथे श्री गणेशाला केलं जातं. त्याचप्रमाणे आता महाआरती झाली, श्री गणेशाला सहस्त्र मोदक नैवेद्यार्पण झालेलं आहे. आता 16 तारीखला मंगळवारी 21व्या दिवशी श्रींच्या मूर्तीची विसर्जन मिरवणूक संध्याकाळी 6 वाजता सुरू होईल. या विसर्जन मिरवणुकीमध्ये हलगी वादन, कोल्हापूर येथील प्रसिद्ध हलगी वादन सादर करतील. त्याचप्रमाणे मालवण येथील गोंधळ कार्यक्रम या विसर्जन मिरवणुकीत सादर होईल. धन्यवाद. महायुती सरकारनं महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा लागू करणार असल्याची तरतूद विधिमंडळात केली आहे. या कायद्याविरोधात संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं कणकवली जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन छेडण्यात आलं. जोरदार घोषणाबाजी करत कणकवली प्रांत कार्यालयाबाहेर सरकारचा निषेध करण्यात आला. त्यानंतर पारकर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं प्रांताधिकारी जगदीश कातकर यांची भेट घेत सरकारचे जनसुरक्षा कायदा रद्द करावा अशा मागणीचं निवेदन सादर केलंय. शिवसेनेची मागणी आहे म्हणून
जिल्ह्याच्या स्तरावर या मतदारसंघाच्या स्तरावर पंचायत म्हणून आपल्याजवळ ते निवेदन आम्ही त्या ठिकाणी दिलेलं आहे. आमचं म्हणणं किंवा आमचं शिवसेनेची जिल्ह्याची भूमिका आपण राज्य सरकारपर्यंत पोचवा. हां, कारण स्वातंत्र्य हरवून घेणारा कायदा आहे साहेब. तुम्ही कोणालाही उद्या जेलमध्ये टाकू शकता त्या कायद्यानुसार. तुम्ही हे हुकुमशाहीच्या विरोधात आमचं हे आंदोलन आहे. तुम्ही शिवसेनेची भूमिका तुम्ही राज्य सरकारला कळवावी अशा पद्धतीने. यावेळी जिल्हा प्रमुख संदेश पारकर, युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, कणकवली तालुका प्रमुख कन्हैया पारकर, देवगड तालुका प्रमुख रवींद्र जोगर, जयेश नर, अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष मज्जिद बटवाले, राजू शेट्ये, राजू राणे, विलास गुडेकर, देवगड उपतालुका प्रमुख दादा सावंत, खुडी सरपंच दीपक कदम, युवासेना तालुका समन्वयक तेजस राणे, सिद्धेश राणे, वैभव मालणकर, CR चव्हाण, अजय जाधव, किरण वर्दम, अजित काणेकर, मंगेश राणे, रिमेश चव्हाण, पराग मापसेकर, संजय सावंत, मंगेश फाटक, वीरेंद्र नाईक, समीर परब, महिला उपजिल्हा प्रमुख प्रतीक्षा साटम, महिला तालुका संघटक वैदेही गुडेकर, दिव्या साळगावकर, माधवी दळवी आदी शिवसैनिक उपस्थित होते. हा कायदा जनविरोधी आहे, घटनाविरोधी आहे, लोकशाहीच्या हक्काला त्या ठिकाणी विरोध करणारा आहे आणि म्हणून संपूर्ण शिवसेनेची या महाराष्ट्रातल्या देशातल्या विरोधी पक्षांची मागणी आहे कुठल्या परिस्थितीमध्ये हा कायदा त्या ठिकाणी रद्द करण्यात यावा. हा कायदा म्हणजे एक आणीबाणी आहे, एक दडपशाही आहे, एक मुजोरी आहे, सत्तेचा माज आहे आणि हा कायदा त्या ठिकाणी रद्द झाला पाहिजे. त्याच पद्धतीनं अभिव्यक्ती स्वातंत्र्य असेल, त्याचप्रमाणे घटनाबाह्य अशा प्रकारचा हा कायदा आहे. लोकांच्या अधिकारावर त्या ठिकाणी अतिक्रमण करणारा आहे, जनतेच्या मूलभूत अधिकारावर त्या ठिकाणी गदा आणणारा अशा प्रकारचा अधिकार आहे आणि म्हणून या सत्ताधाऱ्यांना त्या ठिकाणी या निमित्तानं सांगू इच्छितो की ज्या पद्धतीनं अलीकडेच बांगलादेशमध्ये असेल, नेपाळमध्ये असेल, ज्या राष्ट्रांमध्ये जनतेचा उद्रेक झाला आणि लोकांनी मग त्या ठिकाणी सगळी जी सत्तास्थानं होती, राष्ट्रपती असेल, निवास असेल, पंतप्रधान असेल, मंत्री असतील, कशा पद्धतीनं त्या ठिकाणी लोकांचा विरोध झाला. कारण त्यांनी मीडियावर बंदी आणलेली होती, भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात होता, बेरोजगारी मोठ्या प्रमाणात होती. या सगळ्याचा उद्रेक हा नेपाळमध्ये झाला आणि त्या पंतप्रधानांना त्या ठिकाणी देश सोडून जावं लागलं आणि म्हणून तशाच प्रकारचा कायदा हा पुन्हा या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आणण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरू आहे. खरं तर या कायद्याचा दुरुपयोग त्या ठिकाणी होऊ शकतो. त्याच पद्धतीनं जे काही शांतता पद्धतीनं आपण जे आंदोलन करतो त्या आंदोलनाला त्या ठिकाणी आक्षेप येऊ शकतो आणि त्याचबरोबर जे विरोधक विरोध करतायत त्यांना बेकायदेशीर ठरवलं जाणार आहे. अशा पद्धतीचा हा कायदा आहे आणि म्हणून हा कायदा, म्हणूनच या कायद्यामध्ये मानवाधिकार जी संस्था आहे या देशातल्या, या राज्यातल्या, यांचा त्या ठिकाणी विरोध आहे, सर्व विरोधी पक्षांचा विरोध आहे आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेचा हा त्या ठिकाणी विरोध आहे आणि म्हणून महाराष्ट्रभर आज राज्यव्यापी अशा प्रकारची आंदोलनं प्रत्येक जिल्हा स्तरावर, प्रत्येक मतदार निहाय हे त्या ठिकाणी सुरू आहे आणि या कुठल्याही परिस्थितीमध्ये हा कायदा रद्द व्हावा, जनसुरक्षा कायदा हा रद्द व्हावा ही या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची त्या ठिकाणी मागणी आहे आणि म्हणून तशा प्रकारचं निदर्शन आणि तशा प्रकारचं निवेदन हे जिल्ह्याच्या या उपविभाग प्रांताधिकाऱ्यांना त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि आमची सरकारकडे मागणी आहे की लवकरात लवकर आपण हा जनसुरक्षा कायदा त्या ठिकाणी रद्द करावा. जनसुरक्षा कायदा रद्द करण्यासाठी वेंगुर्ला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केलं. जनसुरक्षा कायदा रद्द करण्याबाबत तहसीलदार ओंकार ओतार यांना निवेदन दिलं. जनसुरक्षा कायदा लागू झाल्यास ठाकरे शिवसेना उग्र आंदोलन छेडणार असल्याचं निवेदनात म्हटलंय. हे निवेदन निवासी नायब तहसीलदार राजन कवसांनी स्वीकारलं. यावेळी तालुका प्रमुख यशवंत परब, उपतालुका प्रमुख संजय गावडे, उमेश नाईक, वसंत साटम, सुहास निकम, तुळस विभाग प्रमुख संदीप पेडणेकर, उबादांडा सरपंच निलेश चमणकर, माजी नगरसेवक तुषार सापळे, उपशहर प्रमुख शैलेश परुळेकर,
युवासेना शहर प्रमुख सुयोग चेंदवणकर, उभा दांडा महिला उपसंघटक लक्ष्मी पेडणेकर, उभा दांडा ग्रामपंचायत सदस्य नम्रता कुर्ले, राजश्री मरिये, शाखा प्रमुख अभिमन्यू भूते, अनंत मांजरेकर, राजाराम साटव, मकरंद गोंधळेकर, गजानन गोलतकर, आसुले उपसरपंच विकी केरकर, श्रीधर पंडित, आनंद पेडणेकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते। वेंगुर्ला तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही या ठिकाणी जनसुरक्षा कायदा रद्द करण्याच्या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही सर्वजण आंदोलन करत आहोत। शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या माध्यमातून किंवा संकल्पनेतून संपूर्ण महाराष्ट्रभर राज्यव्यापी आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे आणि या आंदोलनाच्या माध्यमातून जनसुरक्षा कायदा हा संपूर्ण समाजातील घटनेने दिलेल्या अधिकाराच्या विरोधात जाऊन या सरकारने, केंद्र सरकार, राज्य सरकारने हा कायदा अंमलात आणून जनतेचे हक्क, या हक्कापासून त्यांना बाजूला करण्याचा डाव या महाराष्ट्र शासन आणि केंद्र सरकारने या ठिकाणी आखलेला आहे। त्याच्या विरोधी हा जनसुरक्षा कायदा रद्द व्हावा यासाठी आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे आणि हा कायदा जर रद्द नाही झाला तर पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा शिवसेना उद्धव ठाकरे गट आम्ही पूर्णतः महाराष्ट्र राज्यभर आणि वेंगुर्ला तालुक्यामध्ये याच्याहीपेक्षा मोठ्या प्रमाणावर उग्र आंदोलन करू असं या ठिकाणी मी सांगतोय। कारण आज सरकारची जी भूमिका आहे ती पूर्णतः आपल्या जनतेच्या विरोधी आहे। शेतकऱ्यांना, सर्वसामान्यांना, कष्टकऱ्यांना रस्त्यावर आणण्याची भूमिका या शासनाची असल्यामुळे आम्हाला कुठून तरी जनतेला न्याय मिळाला पाहिजे। या जनतेच्या न्यायासाठी आणि हक्कासाठी शिवसेना ही नेहमी रस्त्यावर उतरत असते आणि आमच्या शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आज आम्ही या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राच्या आंदोलनाची भूमिका या संपूर्ण बजावत असताना वेंगुर्ला तालुक्यामध्ये सुद्धा एक आंदोलन या ठिकाणी आम्ही उभारलेलं आहे। अशाच पद्धतीने नेहमी शिवसेनेच्या माध्यमातून वेळोवेळी या वेंगुर्ला तालुक्यातील किंवा सिंधुदुर्ग जनतेतील ज्यावेळी अन्याय होईल त्यावेळी शिवसेना ठामपणे उभे राहील असं या ठिकाणी विश्वास देतो। सिंधुदुर्ग जिल्ह्याला लागून असलेल्या गोवा राज्यातील पेडणे तालुक्यातील पेडणेचा राजा सोशल मीडियावर व्हायरल झालाय। कासुले गावातील पाण्याच्या तळीमधील या गणपती पाहण्यासाठी गोवा महाराष्ट्रासह गर्दी होते। कासुले गणेश उत्सव मंडळाने यावर्षी ही आगळीवेगळी संकल्पना साकारली आहे। गणरायाची ही मूर्ती चिकण मातीची आहे, शिवाय सुरक्षेसाठी वॉटरप्रूफ देखील आहे। हा अनोखा देखावा पाहण्यासाठी सध्या गर्दी होते। याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी लव परब यांनी। गोव्यातील पारशे झेडपी चे कळंगुटकर साहेब आपल्यासोबत आहेत। कळंगुट साहेब, काय सांगाल आपण या ठिकाणी हा जो सुंदर असा गणपतीची देखावा मूर्ती या ठिकाणी स्थापन केलेल्या आहेत, आपण या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आलेले आहात, काय सांगाल? आपला पेडणे आहे हा तसा कलाकारांची खाण आहे आणि ह्या वर्षी म्हणजे ह्या वर्षाच्या चतुर्थीच्या निमित्त इकडचे जे आपले पेडण्यातील जे काही हौशी कलाकार म्हणा किंवा इकडचे हौशी तरुण यांच्यानी एकत्र येऊन ही जी एक आगळी वेगळी कल्पना जी इकडे श्री गणेशच्या रूपाने जी इकडे उभी केलेली आहे, ही जी प्रतिमा आहे, ही जी मूर्ती आहे, ही जरी त्याचं विधिवत पूजन जरी नाही केलं तर चतुर्थीच्या निमित्ताने ह्या वर्षी पेडणेचा राजा म्हणून पेडण्याच्या ह्या छोट्याशा कासुले ह्या वाड्यावरती हा जो एवढा मोठा जो त्यांचा जो धाडसी जो हे आहे प्रयत्न आहे की पाण्यामध्ये श्रींची मूर्ती उभारणं, हे तसं सहसा आम्ही कधी बघितलं नाही। पण इकडच्या मुलांनी, तरुण मुलांनी एकत्र येऊन हे जे धाडस केलेलं आहे आणि हा 21 दिवसासाठी म्हणजे जसं आपलं विधिवत 21 दिवसाचं जसं गणेश मूर्तीचं पूजन होतं किंवा उत्सव होतोय तसं हा इकडे 21 दिवस ही जी मूर्ती आहे ही इकडे लोकांसाठी ही प्रदर्शित केलेली आहे। म्हणजे खरंच म्हणजे या इकडच्या तरुणांचं म्हणजे कौतुक करण्यासारखी ही गोष्ट आहे। जेव्हा आम्ही आलो इकडे, जेव्हा आपल्याला ही जी सोशल मीडियाच्याद्वारे किंवा विविध प्रसारमाध्यमांच्या द्वारे आपल्याला जेव्हा हे बघायला मिळालं तेव्हा मुद्दामून आज इकडे बघायला, कारण आपल्या पेडण्या भागात हे होतं आहे, तर येऊन बघितल्यानंतर जेव्हा आपण याची माहिती गोळा केली तर असं कळून आलं की हा चिकण मातीचाच गणपती आहे।
मुलांनी फक्त त्याला पाणी लागू नये, पावसाचं त्याच्यावरती इफेक्ट होऊ नये म्हणून थोडंसं त्याला जसं आपण वॉटरप्रूफिंग करतोय तसं थोडंसं त्याला प्रिकॉशन घेतलेलं आहे. ऑर एल्स इट इज फुल मेड ऑफ मड, जो चिकट मातीचा जे गणपतीकडे बनवतोय, जे ट्रेडिशनल गणपती बनवतो ते बनवलेलं आहे. हा एक संदेश आहे. म्हणजे आपण POPच्या मूर्ती बघून आपण जे आपल्याला सध्या बघायला मिळतात कितीतरी वेळा तिची विडंबना होते मूर्तींची, अशी होता कामा नये. आणि हा इकडे पेडण्याच्या मुलांचं मी परत एकदा सांगतोय तुमच्या माध्यमातून की हे धाडस करावं लागेल किंवा यांचं कौतुक करावं लागेल की एवढ्या मोठ्या पाण्यात पावसाचा एवढा मोठा यावर्षी पाऊस असून सुद्धा जी मूर्तींची जी देखावा जो इकडे जो केलेला आहे, जी गणेश मूर्ती जी थाटामाटात इकडे जे दिसते आहे आणि एवढी प्रचंड गर्दी या कासुल्या गावामध्ये होते. खरंच इकडच्या मुलांचं परत एकदा मी कौतुक करतोय, कारण हा जो भाग कधी ओळखला गेला नव्हता. मी केवढेच ह्या भागात निवडणुकीसाठी मी स्वतः जिल्हा पंचायत निवडणूक मी ह्या गावात फिरलोय, पण हा भाग तसा साधारण म्हणजे हायवेपासून पण एक आयलँड कसा वाटतोय, बेटासारखं वाटतोय. आणि त्याच्यामुळे हा जो प्रयत्न जो केलेला आहे ह्याच्यामुळे कासुले आणि पेडण्याचं नाव जे आहे ते गोव्याभरातच नाही तर पूर्ण सिंधुदुर्गापर्यंत पसरलेलं आहे. आणि ह्या वर्षी जरी पेडण्याचा राजा हा पहिल्या वर्षी त्यांचा प्रयत्न, मला खात्री आहे की हा आज जो पेडण्याचा राजा आहे तो काळांतरात हा मोठा गणेश भक्तगणांसाठी ही एक संधी असणार इकडे येऊन बघायला. आणि बरं त्यांचं कौतुक करणं की तो 21 दिवसासाठी तो जो देखावा आहे तो ओपन ठेवलेला आहे. कारण जेव्हा आपले 5 दिवसाचा 8-9 दिवसाचा 11 दिवसाचा गणपती झाल्यानंतर लोकांना जो एक फ्री टाईम मिळतो त्याच्यामध्ये लोकांना येऊन श्रींचं दर्शन घ्यायला मिळतं. मी खरंच परत एकदा ह्या ज्यांच्यानी आमच्या ज्या इकडच्या तरुण मुलांनी हा देखावा जो उपलब्ध करून गोव्याच्या किंवा बाहेरच्या लोकांसाठी जो करतो त्यांचं मी मनापूर्वक धन्यवाद मानतो. मूर्ती दर्शनही घेतात. आपल्यासोबत काही भाविक आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया. काका काय सांगाल, ही जी मूर्ती आहे आपण या ठिकाणी फॅमिली वगैरे आलात की आपण वैयक्तिक आला आहे? आमची फॅमिली घेऊन आलो आहे गणपती बघायला. हा गणपती त्यांनी मला वाटतं पहिल्यांदा इकडे बसवलेला आहे. प्रचंड व्हायरल झाला आहे. भरपूर गोव्याची लोक, गोव्याबाहेरची लोक, तसेच महाराष्ट्रातून लोक, बरेचसे लोक इथं गणपतीचं दर्शन घ्यायला येत आहे. बरं वाटलं सगळ्या लोकांना. ही मूर्ती बघून आपल्याला काय वाटलं? असं की या मूर्तीची त्यांनी पाण्यात स्थापना केली आहे हे एक वेगळंच आम्हाला जाणवलं आहे. आणि बघायला पण सगळ्या लोकांना एवढं असं एकदम नवीन गोष्ट अशी लोकांना वाटलेली आहे. अजूनही महिला वर्ग आहेत. ताई काय सांगाल, आपण या ठिकाणी गणपती दर्शन घेण्यासाठी आलात, काय सांगाल? मी आत्ताच आले, काय बोलू. नाही, तुम्हाला आता ही काळ्या कुट्ट रंगाची गणपतीची मूर्ती बघून काय वाटलं? लाईक म्हणजे बघताच असं वाटलं की फोटोत जसं दिसतं त्याहून कितीतरी पटीने जास्त सुंदर आहे. लाईक खूपच बघण्यासारखं दृश्य आहे. थँक्यू. आपल्यासोबत अजून भाविक आहे या ठिकाणी बसलेत आणि ते सेल्फी घेत आहेत गणपतीसोबत. दादा काय सांगाल, आपण या ठिकाणी सेल्फी घेत आहे गणपतीसोबत, कसं वाटतंय? सांगायचं गेलं तर आज बरं वाटतंय इथे आल्यावरती. आम्ही आता आलो आहे महाराष्ट्रातून आणि ते गणपतीचं पहिल्यांदाच आम्ही दर्शन घेतलं. असं म्हणजे आमच्या ह्याच्यात पहिल्यांदाच बघतो इथे गणपतीचा. आणि आमचे सर्व आम्ही फॅमिली मेंबर इकडे आलेलो आहोत आणि आम्ही सगळ्यांना बरं वाटलं इथे आल्यावर. महाराष्ट्रामध्ये कुठलं गाव आपलं? तळवणे गावातून इकडे आलो. हो, आरुंदा तळवणे. आपल्याला काय वाटतं या ठिकाणी? इथं येऊन बरं वाटलं. आपल्यासोबत अजूनही काही भाविक आहेत. ताई काय सांगाल, या ठिकाणी आपण गणपतीचं दर्शन घेण्यासाठी, दर्शन म्हणण्यापेक्षा आपण या ठिकाणी हा जो सुंदर देखावा आहे हा बघण्यासाठी आला, काय कसं वाटतं आणि काय सांगाल? म्हाका खूप खोस भोगता की आमचे गांवचे तरणाटे इतले सुंदर केले आणि इतले बरे केले. बरी ग्रीनरी दाखयली गांवांनी. आणि हे तळे एक पयलीं एक तळेच कशें आसले, पूण आतां गणपती दाखोवन इतली सुंदर तेचो नजारो जाला की सगळ्या गोवाभर लोक अट्रॅक्ट जाले आनी येवन पळयतात आणि स्पेशली दर्शन घेता गणपती बाप्पाचे. सोशल मीडियावर हा गणपती एवढा प्रसिद्ध झाला, याबद्दल आपण काय सांगाल? हांगासरलो नजाराच इतलो बरो आसा की ते सोशल मिडियार हे प्रसिद्ध जातलेच, हितून कितें शंकाच ना. तेंच्यांनी जे धाकटुले वॉटरफॉल्स केल्या सायडीक, मदीं गणपती दवरला, कलर सारको अप्रतीम आसा, दोळ्याक सारको भावता. इतले बरें दिसता हांगा येवन. आपण आज या ठिकाणी आलेला आहात गणपती दर्शन घेण्यासाठी. आपला कुठचा गावातून आपण आला आहेत?
हांव परसकाड्या भटपावणी पेडण्या. गणेश चतुर्थीचा सण म्हटला की कोकणवासी आणि गोवावासियांचा मोठा उत्साहाचा हा सण आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बॉर्डरवरती म्हणजे गोवा जी बॉर्डर आहे इथल्या पेडण्या तालुक्यातील पेडण्याचा राजा म्हणून ह्या वर्षीचा प्रसिद्ध गणपती हा पूर्ण सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. काळ्या कुट्ट रंगाचा आणि व्हाईट कलरचे धोतर असा हा गणपतीची सुंदर अशी देखावी मूर्ती आहे आणि ती सोशल मीडियावर एवढी व्हायरल झालेली आहे की सिंधुदुर्ग नव्हे तर कर्नाटक म्हणा गोवा म्हणा पूर्ण ह्या सगळ्यात जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये ही गणपतीची मूर्ती व्हायरल झालेल्या आहेत. आपल्यासोबत पेडण्यातले ते कासुले जो हा गाव आहे या गावातील हे आमचे संदीप मांजरेकर म्हणून आहेत, मंडळाचे ते मेन आहेत, प्रमुख आहेत. त्यांच्याशी जाणून घेऊया की कशा प्रकारे ही त्यांची संकल्पना होती आणि नेमकं काय प्रकार आहे त्यांच्या जाऊन. मांजरेकर साहेब नमस्कार. हा जो आपण गणपती आज आम्ही बघतोय पाण्यामध्ये आपण इथे पुजवलेला आहे, नेमकं आपलं उद्दिष्ट काय होतं याचं? नाही, कसं होतं की मी पुष्कळ वर्ष झालं माझ्या घरी मी गणपती डेकोरेशन वगैरे करत होतो. तर यंदा असा विचार आला की पाण्यात हे आमचा तालाब आहे त्याच्यात काय नवीन करायचं. तो नवीन असा निसर्गात घेऊन मी हे डेकोरेशन जे देखावा दाखवला आहे त्याच्यात मंदिर जो पाषाणी मंदिर आहे ना त्याचा एक सॅम्पल असा म्हणून दाखवला आहे. तो त्याच्यात आम्हाला असा प्रतिसाद मिळाला की गोव्याची, कर्नाटका, स्पेशली कोकणात जे आमचे कुडाल, कणकोली आणि हे सातारा वगैरे ते खूप लोकांचा प्रतिसाद मिळाला. नेमकी पाण्यामध्येच मूर्ती पूजन करण्यात नेमकं आपलं उद्दिष्ट काय होतं? उद्देश असा काय विशेष नाही. असा माझा विचार आला पूर्वी 100 वर्षापूर्वी जेव्हा हे पाण्यात मंदिर बनवायचे त्याच्यात अगोदर मंदिर बनवायचे मग पाण्याचं डिझाईन होतं. आता ह्याच्यात होतं अगोदर माझं हे होतं की टास्क होतं की पाणी आहे त्याच्यावरती मंदिर कसं करायचं. तो ह्याच्यात खाली आपण जास्त इंजिनिअरिंग खाली आहे कसं फ्लोट करायचा हा उद्देश होता आणि पाषाणी मंदिरच चांगलं दिसणार म्हणून ह्या बाबतीत आम्ही करून दाखवलं. हा जो आपण गणपतीची मूर्ती जी आहे ही जी मूर्ती आहे ह्याची आपण पूजा करता की फक्त हा देखाव्यासाठी ठेवलेला आहे? नाही, आम्ही पहिल्यांदा ते केला आहे. तो पूजा वगैरे करत नाही, आपण देखावा असं दाखवलं आहे आणि ती मातीची मूर्ती केली आहे आणि कसं आहे ओपन ठेवली म्हणून त्याच्यात पाणी पाऊस येणार व पाणी पडणार म्हणून त्यासाठी स्पेशल वॉटरप्रूफिंग केलं आहे. ते कोटिंग दिलं आहे त्याच्यावरती. ती आतमध्ये मातीची मूर्ती आहे, आत बाहेरून त्याला हे केलं कोटिंग केलं आहे. ही जी आपण मूर्ती या ठिकाणी स्थापन केली ही साधारण किती दिवस असणार? 21 दिवसाचा देखावा असणार आणि मी सगळ्यांना विनंती करतो 20 दिवस म्हणजे 15 तारीखपर्यंत आपण याचा लाभ घेऊ शकतो संध्याकाळी करेपर्यंत आणि 16 तारीखला आम्ही विसर्जन करणार. याचा दुपारपर्यंत आम्ही मूर्ती काढणार. त्याच्या अगोदर येऊन तुम्ही भेट घेऊ शकता. सोशल मीडियावर या मूर्तीची प्रचंड व्हायरल झालेला आहे, याबद्दल आपण काय? ते कसं सांगू, आता माझं एक्सपेक्टेशन नव्हतं की सोशल मीडियावरती एवढं व्हायरल होणार. आता लोकांचा प्रतिसाद मिळाला आम्हाला. लोक एवढे खुश होऊन येतात, एवढे खुश होऊन येतात इकडे. फोटो वगैरे आम्ही त्यांना सेल्फी मारायला देतो, लाईट वगैरे घातली, त्यांना डीपी ठेवतात, कोण स्टेटस ठेवतात आणि त्यामुळे व्हायरल जास्त झालं आहे आणि इंस्टाग्राममध्ये जास्त झालं आणि त्यांचा मी सगळ्यांचा धन्यवाद करतो गावातर्फे, आमच्या कासुल्या मंडळतर्फे की एवढं व्हायरल करायला. थँक्यू. अशा प्रकारे ही कासुले जो गाव आहे गोव्या राज्यातील पेडणे तालुक्यातील पेडणेचा राजा म्हणून प्रसिद्ध आहे आणि ही आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता. पाण्यामध्ये जी ही मूर्ती आहे काळ्या कुट्ट रंगाची मूर्ती जी आहे ही एवढी व्हायरल झालेली आहे. पूर्ण कर्नाटक, सिंधुदुर्ग, गोवा ह्या राज्यामध्ये व्हायरल झालेले आहेत. प्रत्येक नागरिक म्हणण्यापेक्षा प्रत्येक भाविक या ठिकाणी येतात, या ठिकाणी गणपतीचे दर्शन घेतात, गणपतीसोबत आपल्या फॅमिलीसोबत या ठिकाणी सेल्फी काढतात. अशा प्रकारे हे त्यांनी आगळा वेगळा हा त्यांची संकल्पना जी होती त्यांनी यावर्षी केलेली आहे. अजूनच त्यांच्याकडे मी पुन्हा जातोय. मांजरेकर साहेब काय सांगाल, यावर्षी आपण या ठिकाणी ही मूर्ती स्थापन केली, दरवर्षी करणार की फक्त ह्याच वर्षीचा? अवश्य. आता लोकांचा एवढा प्रतिसाद मिळाला, रिस्पेक्ट मिळाला की नेक्स्ट टाइम याच्याकडून बरीच चांगली करणार आपण आणि काहीतरी नवीन करून दाखवणार आणि रिक्वेस्ट करतो तुम्ही दुसऱ्या नेक्स्ट इयर पण येऊन व्हिजिट करा इकडे.
दरवर्षी ही मूर्ती या ठिकाणी ते स्थापन करणार आणि प्रत्येक राज्यामध्ये ते ही मूर्ती प्रत्येकाने करावी अशी त्यांची संकल्पना आहे। कोकणसाट लाईव्हसाठी गोवा लव परब। आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांची पुन्हा एकदा भेट झाली आहे। बुधवारी सकाळी कोणालाही पत्ता लागू न देता उद्धव ठाकरे हे अचानक राज ठाकरे यांच्या दादर येथील शिवतीर्थ निवासस्थानी जाऊन पोहोचले। उद्धव ठाकरे हे शिवतीर्थावर जाईपर्यंत कोणालाही याचा फारसा पत्ता नव्हता। त्यांच्यासोबत संजय राऊत, अनिल परब हे देखील राज ठाकरे यांच्या निवासस्थानी गेले होते। तर मनसेकडून या बैठकीला संदीप देशपांडे आणि बाळा नांदगावकर उपस्थित आहेत। काही दिवसांपूर्वीच राज ठाकरे यांच्या गणपतीच्या दर्शनासाठी उद्धव ठाकरे हे सहकुटुंब शिवतीर्थावर येऊन गेले होते। त्यापूर्वी राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाला मातोश्रीवर गेले होते। मात्र आज पहिल्यांदाच कोणता सण किंवा कार्यक्रम नसताना उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची भेट झाली आहे। दोन्ही नेत्यांसोबत त्यांचे खास शिलेदारही आहेत। गेल्या तासभरापासून राज ठाकरे उद्धव ठाकरे यांची बैठक सुरू होती। 2.5 तास या दोघांमध्ये बैठक झाली। त्यामुळे ही भेट पूर्णपणे राजकीय स्वरूपाची मानली जाते। राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची ही भेट आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीबाबत चर्चा करण्यासाठी असल्याचं सांगितलं जात आहे। या भेटीत मुंबई महानगरपालिका निवडणुकीत काय रणनीती असावी याचा आराखडा निश्चित केला जाऊ शकतो। मनसे आणि ठाकरे गट कोणत्या मुद्द्यांवर निवडणूक लढवणार याबाबतही बैठकीत चर्चा होणार असल्याचं समजतंय। ठाकरेंची शिवसेना आणि मनसे आपली युती अधिकृतपणे कधी जाहीर करणार याचा निर्णयही या बैठकीत होऊ शकतो। तसेच दोन्ही पक्षांच्या मुंबईतील काही नेत्यांना सुद्धा मुंबई महापालिका निवडणुकांच्या अनुषंगानं जबाबदारी देण्यासंदर्भात बैठकीत निर्णय होईल अशी देखील माहिती आहे। बदललेल्या समीकरणानंतर हे दोन्ही नेते आतापर्यंत 4 वेळा भेटलेत। 5 जुलै 2025 ला हिंदी सक्तीविरुद्ध मेळावा झाला। यावेळी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे पहिल्यांदा एकाच व्यासपीठावर आले होते। 27 जुलैला उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त राज ठाकरेंनी मातोश्रीवर येऊन शुभेच्छा दिल्या होत्या। 27 ऑगस्टला गणेश चतुर्थीनिमित्त उद्धव ठाकरे हे सहकुटुंब राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी गेले होते। 10 सप्टेंबरला आता उद्धव ठाकरे, संजय राऊत आणि अनिल परब हे राज ठाकरे यांच्या भेटीसाठी शिवतीर्थावर पोहोचले। अशी ही आतापर्यंतची भेट झाली आहे। सावंतवाडी पोलिसांनी अवैध धंद्यांवर धडक कारवाई सुरूच ठेवली आहे। बुधवारी पहाटे शहरातील एका जुगार अड्ड्यावर धाड टाकत त्यांच्या मुसक्या आवळल्यात। पालकमंत्री नितेश राणेंनी अवैध धंद्यांविरोधात घेतलेल्या आक्रमक भूमिकेनंतर पोलिसांनी कारवाईचं सत्र सुरूच ठेवलंय। सावंतवाडी पोलिसांनी अवैध धंद्यांवर धडक कारवाई सुरूच ठेवली आहे। बुधवारी पहाटे शहरातील एका जुगार अड्ड्यावर धाड टाकत त्यांच्या मुसक्या आवळल्या। पालकमंत्री नितेश राणेंनी अवैध धंद्यांविरोधात घेतलेल्या आक्रमक भूमिकेनंतर पोलिसांनी कारवाईचं सत्र सुरूच ठेवलंय। गोपनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार होळीचा खुंट पांगम गल्ली सावंतवाडी इथं जुगार अड्ड्यावर पहाटे 4:30 वाजता छापा टाकण्यात आला। यात 3 इसम मिळाले असून बाकीचे पोलिसांची चाहूल लागल्यानं पळून गेले। या पळून गेलेल्यांचा शोध सुरू आहे। जुगार अड्ड्याचा चालक हेमंत रंकाळे आणि इतर दोघांवर कारवाई करण्यात आली आहे। त्यांना पोलीस ठाण्यात नेण्यात आले। जागीच मिळून आलेला मुद्देमाल, कॅट, जुगारासाठी वापरलेले पैसे, जुगाराचा पाल तसेच त्यांचे मोबाईल असे एकूण 35,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय। याबाबत सावंतवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय। ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक प्रमोद पाटील, माधुरी मुळी, पोलीस हवालदार मंगेश शिंगाडे, पोलीस शिपाई संभाजी पाटील, चालक चव्हाण यांनी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली केली आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ तालुक्यातील वेताळ बांबर्डे इथं भारतातील दुसरं सर्वात मोठं फुलपाखरू आढळून आलंय।
ज्याला सह्याद्री बर्ड विंग असंही म्हणतात। हे दक्षिण भारतात विशेषतः पश्चिम घाट आणि पूर्व घाटाच्या काही भागांमध्ये आढळणारं एक आकर्षक स्वॅलोटेल फुलपाखरू आहे, ज्याचे पंख 140 ते 190 मिलीमीटर असून त्याचे वैज्ञानिक नाव ट्रेडॉइस मिनोस किंवा सह्याद्री बर्ड विंग असं आहे। हे फुलपाखरू दक्षिण भारत, पश्चिम घाट आणि पूर्व घाटाच्या काही भागात आढळतं। हे फुलपाखरू कर्नाटकचं राज्य फुलपाखरू म्हणून ओळखलं जातं। फोंडा घाटाहून कोल्हापूरच्या दिशेनं गुरांची सुरू असलेली वाहतूक बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांसह ग्रामस्थांनी रोखले। वाहतूक करणाऱ्या दोघांना ग्रामस्थांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलाय। हा प्रकार सोमवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास फोंडा घाट चेकपोस्ट परिसरात घडलाय। या प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय, मात्र त्यांची नावं सांगण्यास पोलिसांनी नकार दिलाय। फोंडा घाटातून कोल्हापूरच्या दिशेनं एका टेम्पोमध्ये भरलेली गुरं 2 इसम घेऊन जात होते। संशय आल्यानं बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांसह ग्रामस्थांनी वाहनाचा पाठलाग करून फोंडा घाट चेकपोस्ट परिसरात ही वाहनं रोखली। वाहनाची तपासणी केली असता दाटीवाटीनं भरलेली गुरं होती। याबाबत त्यांनी पोलिसांना कळवलं। त्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले। गुरांची बेकायदा वाहतूक करणाऱ्यांना ग्रामस्थांनी पोलिसांच्या ताब्यात दिलंय। या प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करून वाहनं जप्त करण्यात आली आहेत। वाहनातील गुरं गोशाळेत पाठवण्यात आली आहेत। अधिक तपास कणकवली पोलीस करतायत। चालली गाडी निपाणी कशासाठी? कापूक भरतात ना? मालकांका माहित होती कापूक भरतात? तुमका माहित होता? तुमका माहित होता कापूक भरतात ते माहित होता? होता मग कळलं ना? हिंदू असे मा नाव काय तुझा? खय रवतं? कनेडी. तू खय रवतं? नाव काय? मग तू कसं तुझी रोजची ट्रिप पण ह्या गाडीची रोजची ट्रिप ती आता माझा गावात पण मी असं पण तू कापून निलड खरा सांगा साहेबांनी पुढे सांग हो आता काय जात तिथं पण तू इकडनं कशासाठी गेला? त्या बोगट्यांका रस्ता माहित होतो मला. बोगट्यांका तुका माहिती ना? चेकपोस्ट चुकून कशासाठी गेला इकडनं? काय करत जाऊची माझं इकडनं चेकपोस्ट चुकून? पैसे वाचवले. चेकपोस्टला एंट्री द्यावी लागणार. किती रुपये आम्ही हॅलो बोला किती रुपये एंट्री दिलास तू? 1,500 रुपये. हा सांग साहेबांच्या पुढे तुम्ही एंका नाही दुसऱ्यांका दिलं ते मला माहिती कोण होती ते सगळ्यांनी माझे नाव तुम्ही सांगितलं नाही. हा यांचं का विचारून तो काय संबंध नाही ते आता आमच्या लक्षातही नसतं कोणाची पण दिला एक नंबर खोटा सगळा जो सांगता माझा जो मालक टेम्पो माझा काय संबंध नाही. रोड टेम्पोत ना असा माझा बीएसटी मुंबई कामात आहे. देवगड तालुक्यातील साळशी येथील ऐतिहासिक वारसा लाभलेल्या आणि 84 खेड्यांचा अधिपती असलेल्या इनामदार श्रीदेवी पावणाई देवी देवालयात वार्षिक हरिनाम सप्ताह गुरुवारी 11 सप्टेंबर ते बुधवारी 17 सप्टेंबर या कालावधीत आयोजित करण्यात आलाय। या श्रीदेवी पावणाई देवीच्या वार्षिक हरिनाम सप्ताहानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय। या हरिनाम सप्ताहात भजनी मेळे दिंड्या घेऊन सहभागी व्हावं, पांडुरंगाच्या दर्शनाचा लाभ घेऊन हरिनाम सप्ताहाची शोभा वाढवावी असं ग्रामस्थ मंडळी, 12-5 मानकरी आणि देवस्थान विश्वस्त समिती यांच्या वतीनं आवाहन करण्यात आलंय। आणि हे माझे सगळे सहकारी गावकर नाईक निराशी 12-5 मानकर या ठिकाणी उपस्थित आहेत। आम्ही आमचा देव श्रीदेव सिद्धेश्वर पावणा इनाम देवस्थान ट्रस्ट साळशी 12-5 मानकरी आणि गावागाड्याच्या वतीने या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह हा चालू केला जातो आणि तो साधारण मला वाटतं 11/9/2025 सुरू होणार आहे। आणि या हरिनाम सप्ताहामध्ये हे देवस्थान 84 खेड्याची अधिपत्याखाली असल्यामुळे या देवीच्या नावावर या 84 खेड्यामध्ये येणारे जे गाव आहेत ते गाव या कार्यक्रमामध्ये सप्त्यामध्ये अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सहभाग घेतात आणि या ठिकाणी आपली भजनं या ठिकाणी घेऊन येतात आणि आमच्या अखंड हरिनाम सप्ताहाचा उत्साह आणि कार्यक्रम या ठिकाणी व्यवस्थित पार पडण्यासाठी आम्हाला ते सहकार्य करतात। त्यामुळे सगळ्या येणाऱ्या भक्तगणांचे भाविकांचे आणि जे मेळे येतील
त्या सगळ्या मेळ्यांचे आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. आणि ते स्वागत करत असताना गेल्या जवळजवळ मला वाटतं 20 वर्षामध्ये आम्ही या ठिकाणी एक नवीन अशी हे चालू केलं आहे की जे लोक या ठिकाणी यायचे ते साधारण एका रात्रीला 7-8 सुद्धा मेळे येतात. आणि ते मेळे आल्यानंतर या ठिकाणी आम्ही त्यांना चहा लाडू वगैरे देत होतो. आणि त्याच्यातून काही लोक हे लवकर आपला नंबर लागण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी लवकरच यायचे किंवा उपस्थित व्हायचे आणि रात्रभर ते लोक उपाशी राहायचे किंवा इकडे तिकडे शेवटी त्यांचा नंबर लागणार प्रथेप्रमाणे त्यावेळेस त्यांना आम्ही नंबर देतो. कारण इथे फेरी मारल्यानंतर ज्याचा नंबर लागेल त्याचा नंबर, इथे आमच्याजवळ नारळ वगैरे ठेवण्याची किंवा इतर काय प्रथा नाही. या ठिकाणी आमचे जे सगळ्या रीतिरिवाजाप्रमाणे ज्या गोष्टी आहेत त्याप्रमाणेच ते सगळं केलं जातं. आणि म्हणून या ठिकाणी जे लोक येतात तर त्यांचा आम्ही महाप्रसादाचं गावाच्या वतीने असा एक ठराव केला की बाबा येणाऱ्या भाविकांना सगळ्यांना महाप्रसाद इथे आपण देऊया. मग तो अगदी साध्या पद्धतीचा डाळ भात भाजी असा महाप्रसाद असतो आणि त्याप्रमाणे लोक इथे येऊन ते आवडीने तो महाप्रसाद घेतात. आणि त्याच्यासाठी येणारे भक्तगण, गावातील ग्रामस्थ, आजूबाजूचे पाहुणे मंडळी, इतर या देवाला या ठिकाणी मानणारे लोक हे हस्ते परिस्थितीत म्हणजे स्वतः काही लोक इथे हजर राहून मदत करतात, काही लोक वस्तू रूपात मदत करतात, काय पैशा रूपात करतात. ज्यांना ज्यांना जे जे काही शक्य आहे त्या पद्धतीने या ठिकाणी आमच्या कार्यक्रमात सहभाग घेऊन हा कार्यक्रमाची शोभा वाढवण्याचं काम करतात. आणि त्याप्रमाणे हा आमचा हरिनाम सप्ताह साधारण 11 तारीखला सकाळी चालू झाला की आमच्या 12 तासाचा जो संपूर्ण हरिनाम सप्ताह जो चालू होतो तिथे गावातले 12 मेळे ठरलेले आहेत आणि ते टाइम त्यांना प्रत्येकाला तो टायमिंग ठरवून दिलेला आहे. तर तो साधारण 11 वाजता विणा जो उचलला जातो तो विणा अगदी समाप्तीपर्यंत म्हणजे 7व्या दिवसापर्यंत, 7व्या दिवसाची शेवटची रात्र असते, 7व्या दिवसापर्यंत अखंड हरिनाम सप्ताह चालू असतो. आणि तो एकदा विणा उचलला की समाप्तीपर्यंत विणा खाली ठेवला जात नाही. ही परंपरा प्रथा आहे आणि त्या प्रथेचा जपण्याचं काम आम्ही सगळ्या ग्रामस्थांनी, ट्रस्ट, बारापातांनी आम्ही हे केलेलं आजपर्यंत पाळणूक करून त्या ठिकाणी आपण ते करतोय आणि सगळ्यांचं त्याला सहकार्य चांगल्या पद्धतीने मिळत आहे. आणि या ठिकाणी बाकीचे सुद्धा जे मेळ येतात आणि सहभाग वाढवतात आमच्या कार्यक्रमाचा. आणि अशा पद्धतीने हा कार्यक्रम होत असताना 7 दिवस काही लोक आपले अगदी शीन करूनही दिंड्या येणारे आहेत. आणि आमच्याच गावची पावणाई प्रासादिक भजन मंडळाची दिंडी ही रंगीत दिंडी काढून शेवटच्या दिवशी, शेवटच्या रात्री, कारण मध्ये आल्यानंतर जे बाहेरचे मेळे येतात त्या मेळ्यांना कुठच्याही तऱ्हेचा त्रास होऊ नये म्हणून आम्ही शेवटचा दिवस हा गावातल्या लोकांना जर समजा कोणाला शीन करून किंवा रंगीत दिंडी आपण म्हणतो ती जर काढायची असेल तर शेवटच्या रात्री साधारण आलेले मेळे जे असतात ते शेवटच्या रात्री लोकांना माहिती असल्यामुळे शक्यतो मेळे हे कमी येतात, एक 4-5 मेळे येतात. मग त्यांचं संध्याकाळी 7 वाजल्यापासून या ठिकाणी आम्ही त्यांना आमचा पारा सोडून त्यांना आम्ही या ठिकाणी उभे करतो, त्यांचं स्वागत करून कार्यक्रमाला सुरुवात करायला सांगतो. आणि त्याप्रमाणे शक्यतो आम्ही 12 ते 12:30 वाजेपर्यंत त्या मेळ्यांचं भजन व्हायला देतो. आणि ती झाल्यानंतर आमच्या गावची जी पावणाई प्रासादिक भजन मंडळाची जी दिंडी आहे ती दिंडी रात्री 12-12:30च्या नंतर म्हणजे ते मेळे संपल्यानंतर या ठिकाणी ती दिंडी काढली जाते. आणि त्या दिंडीची सुरुवात ही आमचं जे इथे मारुती मंदिर आहे त्या मारुती मंदिराजवळ आल्यानंतर तिथे सगळ्या साधानिशी देवस्थान तर्फे तिचं त्या ठिकाणी स्वागत केलं जातं. आणि तिथून ती दिंडी वाजत गाजत संपूर्ण सिद्धेश्वराच्या मंदिरापर्यंत जाते. सिद्धेश्वराच्या मंदिराजवळून ती पुन्हा पावणाईच्या मंदिराकडे येते. पावणाईच्या मंदिरानंतर आल्यानंतर इथे जे आपले हे असतात पात्र किंवा काय आपण त्याला म्हणतो कलाकार जे असतात ते वेशभूषा केलेले कलाकार असतात त्यांना तिथे कुठचाही त्रास होऊ नये म्हणून इथे तिच्याजवळ येऊन ते नतमस्तक होतात. आणि ते झाल्यानंतर इथे ते रंगीत दिंडीचा जो कार्यक्रम असतो तो या ठिकाणी संपतो आणि नंतर भजनाला पुन्हा सुरुवात होते आणि तेच लोक पुन्हा त्या ठिकाणी भजन करतात. अशा पद्धतीने आमचा हा 86 गावचा हरिनाम सप्ताह परंपरेप्रमाणे चालू आहे आणि तो अखंड हरिनाम सप्ताह असा चालू राहावा ही सदिच्छा व्यक्त करतो.
आणि ज्या ज्या पद्धतीने त्यांना जे शक्य असेल त्या पद्धतीने या ठिकाणी जे मदत करतायत त्यांचं आम्ही सगळ्यांचं या ठिकाणी सिद्धेश्वर पावणा इनाम देवस्थान ट्रस्ट बारापात मानकरी गावाच्या वतीने सगळ्यांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करत आहोत आणि असंच त्या मातेने जगदंबेने त्यांना सुखी समृद्धी असं आयुष्य मिळावं आणि काम करण्याची संधी मिळावी आणि असेच हे अखंड हरिनाम सप्ताह किंवा या ठिकाणी होणारे वार्षिक उत्सव या ठिकाणी असे चालू राहावेत हीच या ठिकाणी जगदंबे समोर प्रार्थना करतो आणि मी गावाच्या माझ्या सगळ्या बारापात मानकरी ट्रस्टच्या वतीने मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. जुगारावर पोलिसांची मोठी कारवाई, पहाटेच अड्ड्यावर धाड. जनसुरक्षा कायद्याविरोधात ठाकरे शिवसेना आक्रमक आणि उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या भेटीला 2.5 तासांची बैठक. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.